नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. 20 ऑगस्ट हो कोंकणी भाषा मान्यताय दिवस म्हण कोंकणी भाषिक लोक साजरो करतात. 20/8/1992 भारत सरकारान कोंकणी एक भारतातली स्वतंत्र भाषा म्हण भारताच्या संविधानाच्या 8व्या परिशिष्टात समावेश केलो आणि देवनागरी लिपी ही कोंकणीची स्वाभाविक लिपी म्हण मान्यताय मेळ्ळी. आज 20 ऑगस्ट कोंकणी मान्यता दिवस. आज आमगेली भाषा भारतीय संविधानाच्या 8व्या परिशिष्टात वचून हेर भारतीय भासाबरोबर बसली. तुमकां ह्या दिसाची सगळ्यांक शुभेच्छा आणि देव बरें. सर्वांक कोंकणी मान्यता दिवसाचो कारवार न्यूज चॅनला तर्फेन हार्दिक शुभेच्छा. आज पळयात आयचो मुख्य खबरो. सदाशिवगडचो कोंकणी लेखक संदेश बांदेकर हांकां ऑनलाईन कोंकणी सामान्य ज्ञान प्रश्न स्पर्धेत यश. कारवार असनोटीचे कोंकणी कवी आणि नाटककार श्री विष्णू कोळगेकर हांकां आवयली व्यथा या कवितेक 3रे नंबरचे बक्षीस. भटकळाचो आमदार सुनील नाईक कोरोना पॉझिटिव्ह. नवीन मासली बाजारात बांधिल्ल्या दुकानाची अपेक्षेपेक्षा जास्त भावात लिलाव. बनावट पासपोर्ट तयार करताना 3 आरोपीक अटक. मच्छीमारात जाळ्यात आयले मगर. समुद्रात बुडली ट्रोल बोट. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 108 लोक कोरोना पॉझिटिव्ह. आता सविस्तर खबर. सरस्वती प्रभा कोंकणी मासिक आणि सरस्वती प्रकाशन हुबळी हेमी आयच्या कोंकणी राष्ट्र मान्यताय दिसा निमित्तान ऑनलाईन कोंकणी सामान्य ज्ञान प्रश्न स्पर्धा आयोजित केली. तर तेतूत सदाशिवगडचे कोंकणी कार्यकर्ते आणि लेखक कवी नाटककार संदेश श्रीकांत बांदेकर हेमी या स्पर्धेत यश मिळेले. तेमका कारवार कोंकणी न्यूज चॅनला वतीन शुभेच्छा. कारवार असनोटीचे कोंकणी कवी आणि नाटककार श्री विष्णू कोळगेकर हांकां कोंकणी राष्ट्रभाषा मान्यता दिसा निमित्तान गोंयांत अर्थ प्रकाशन हेमी घेतिल्ल्या अखिल भारतीय कोंकणी कविता लेखन स्पर्धेत तेमकां आवयली व्यथा या कवितेक 3रे नंबरचे बक्षीस मेळ्ळे. तेमी सदाशिवगडच्या कोंकणी संस्कृती मंडळाचे सक्रिय सदस्य जावन आसा. कारवार कोंकणी न्यूज चॅनला वतीन तेमकां अभिनंदन. भटकळचो आमदार सुनील नाईक हांकां कोरोना व्हायरसची लागण जाला अशी माहिती खुद्द आमदार सुनील नाईक हेमी फेसबुकाचेर दिली. सध्या आमदाराला संपर्कात आशिल्ल्या कुटुंबाची आणि इतर लोकांनी तपास चालू आसा. सामान्य लोक जसे सरकारी दवाखान्यात उपचार घेतात तसेच मागेले बी सरकारी दवाखान्यात उपचार चालू असा असे म्हण सुनील नाईक यांनी सांगले. सरकारी आदेश आणि मार्गदर्शकानुसार हा उपचार घेते असा. मागेल्या संपर्कात कोण बी येईल असतात तेमी कोरोना टेस्ट करून घेवचे म्हण आमदार सुनील नाईक यांनी सांगला. कारवार शहरा भितर मासळी बाजारात नवीन इमारतीत बांधिल्ल्या दुकानाचे लिलाव झाले. दालान व्यापारी लोकांनी नगरपालिकेच्या अपेक्षापेक्षा जास्त दरान लिलाव केले. हेजेन नगरपालिकेक महिन्याक 13.5 लाख रुपये उत्पन्न मेळटले. नवीन मासळी बाजारात तळ मजल्यार 9 आणि पयले मजल्यार 8 असे वट्ट 18 दुकानाचो लिलाव जालो. तळ मजल्याचेर आशिल्ल्या दुकानाची महिन्याक जास्तीत जास्त 65,000 रुपयाचो लिलाव जालो आणि पयले मजल्यार आशिल्ल्या दुकानाची महिन्याक कमीत कमी 28,000 आणि जास्तीत जास्त 31,000 रुपयाचो लिलाव जालो. शिर्शी भितर बनावटी पासपोर्ट तयार करून सार्वजनिक लोकांक फसवच्या 3 आरोपीक शिर्शी ग्रामीण पोलिसांनी अटक केली. अब्दुल रहमान हेमी विदेशासाठी नकली पासपोर्ट तयार केलो. ह्याची विरुद्ध शिर्शी ग्रामीण पोलिसांनी विचारपूस केल्यानंतर ह्या कामा भितर 3 लोकांना पंगड आसा म्हण कळून येयले. त्यांनी ह्या पंगडात आशिल्ल्या 3 लोक शिर्शीचो अब्दुल रहमान, हुबळीचे लक्ष्मी आणि कुलबर्गी जिल्ह्याचो नियान अहमद हांकां अटक केली. भटकळा भितर मच्छीमारी करताना जाळ्यात 8 फुटाचे मगर शिरकेले. ज्यांना मच्छीमारांनी नुस्त्याक जाळ घायली त्या नुस्त्याबरोबर 8 फुटाचे मगर बी त्या जाळीत आयले. हे सगळे पळोवन मच्छीमारी लोकां भितर आतंक निर्माण झाले. ताजे नंतर अरण्य अधिकारीन मच्छीमारी लोकांले सहाय घेऊन मगराक सुरक्षित जाग्यार सोडले. कुमटा तालुक्या भितर ब्रेस्ताराक ट्रोल बोट खोल समुद्रात बुडली. बुडताना लागीं आशिल्ल्या मच्छीमारी लोकांनी पळयले आणि तुतू भितर आशिल्ल्या 4 मच्छीमारी लोकांक वाचयले.
आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 108 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. कारवारात 18, अंकोलात 1, कुमटा 15, भटकळ 9, होन्नावर 16, शिरशी 7, यल्लापूर 6, मुणगोड 6, हळयाळ 26 आणि जोयडात 4 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. आतापर्यंत जिल्ह्या भितर 3687 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. आणि इथल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. घरात रावात, स्वस्थ रावात आणि कोरोनापासून दूर रावात. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.